नमस्कार. गजाली या कार्यक्रमामध्ये आज आमच्याकडे एक मराठी रंगभूमीवरचं एक वेगळं आणि वैशिष्ट्यपूर्ण असं व्यक्तिमत्व आहे. मराठी रंगभूमीवरती 2 नाट्य मन्वंतर झाली. पहिलं नाट्य मन्वंतर हे जवळजवळ साधारण 70-75 वर्षांपूर्वी झालं, ज्या वेळेला मराठी नाटकानं आपला चेहरा मोहरा बदलला. संगीतानं कात टाकून वेगळं संगीत, मराठी संगीत रंगभूमीवरती आलं. नाटक सादर करण्याच्या पद्धती बदलल्या, प्रकार बदलले. दुसरं नाट्य मन्वंतर हे साधारण 60 ते 70च्या दशकामध्ये झालं. या नाट्य मन्वंतरामध्ये ज्यांचा प्रत्यक्ष असा सहभाग होता आणि या नाट्य मन्वंतराला जे साक्षी होते ते मराठी रंगभूमीवरचे स्वतःच्या नाट्यलेखनानं एक आपली अशी वेगळी ओळख निर्माण करणारे प्रतिभाशाली लेखक सतीश आळेकर आज आपल्याकडे आले आहेत. आळेकरजी, प्रुडंट मीडियाच्या वतीनं तुमचं स्वागत करतो. मला सांगा, तुमचा रंगभूमीवरचा प्रवास हा लेखक म्हणून झाला का कलाकार म्हणून सुरू झाला हे सांगा, आणि तो कधी आणि कसा झाला हे सविस्तर सांगा. एकतर माझी सुरुवात जी झाली ती रंगभूमीवर एक अभिनेता म्हणून झाली. ती सुद्धा अपघाताने झाली. शाळेत असताना अर्थात गॅदरिंगमध्ये वगैरे एखाद दुसरं काम मी केलं असेल असं नाही, परंतु प्रत्यक्ष रंगभूमीशी माझा डायरेक्ट जेव्हा म्हणतात ॲडल्टहूडमध्ये किंवा तारुण्यात पहिल्यांदा संबंध आला तो 67 साली. मी फर्ग्युसन कॉलेजचा विद्यार्थी होतो आणि त्या वेळेला 12वी नव्हती, ते इंटर सायन्स असायचं. तर त्या इंटर सायन्सच्या परीक्षेमध्ये माझी जवळजवळ दांडीच उडाली. म्हणजे सगळ्यात कमी मार्क मला मिळाले आणि बरोबरचे सगळे विद्यार्थी जे होते ते सगळे मेडिकल कॉलेजमध्ये निघून गेले आणि मी एकटाच राहिलो वर्गातला, मागे राहिलेला. काही इंजिनिअरिंगला निघून गेले, काही मेडिकलला निघून गेले आणि मी एकटाच राहिलो. त्याच्यामुळे मला अपरिहार्यपणे BScला जायला लागलं. तर BScला अतिशय नाईलाजानं मी जात होतो. अतिशय काय म्हणतात, एक निराशा आली होती मनामध्ये की आपल्याला आयुष्यात काही करता येणार नाही वगैरे वगैरे. आणि असा फर्ग्युसन कॉलेजच्या संध्याकाळच्या वातावरणात मी चक्कर मारताना मी तिथल्या फर्ग्युसन कॉलेजच्या जिममध्ये जात असे. आणि जिमचा रस्ता असा आहे फर्ग्युसन कॉलेजचा की वाटेत ॲम्फी थिएटर लागतं आणि मग जिमकडे वरती टेकडीवर रस्ता जातो. तर त्या ॲम्फी थिएटरमध्ये त्यावेळेला आमचे केमिस्ट्रीचे प्राध्यापक भालवा केळकर, जे मराठी रंगभूमीवरचं मोठं नाव, आणि त्यांनी 1952 साली डॉक्टर लागूंच्या बरोबर प्रोग्रेसिव्ह ड्रॅमॅटिक असोसिएशन PDA अशी संस्था स्थापन केली होती. आणि त्यांची वसंत कानेटकरांची नाटकं अतिशय गाजत होती. व्यंकटेश माडगूळकरांचं वेडा कुंभार नावाचं गाजत होतं. प्रेमातून रंग कसाचे शोभास 100-200 प्रयोग त्यावेळेला झालेले होते आणि ते केमिस्ट्रीचे प्राध्यापक होते आमचे. तर त्यांच्यावर जबाबदारी असायची की वर्षाला 1 किंवा 2 नाटकं कॉलेजच्या मुलांची बसवायची. एक गणेशोत्सवाच्या वेळेला आणि एक नंतर, म्हणजे साधारण जानेवारी-फेब्रुवारीच्या वेळेला, परीक्षेच्या आधी. तर गणेशोत्सवाचं नाटक ते बसवत होते दिनूच्या सासूबाई राधाबाई आणि त्याच्या तालमी चालू असायच्या आणि मी तिथं जाताना डोकवायचो आणि पुढे जायचो. तर एक दिवस मी डोकावलो तर त्यांनी मला हाक मारली, इकडे ये, तू आळेकर ना. माझ्या वडिलांना ते ओळखत होते कारण ते पूर्वी शनिवार पेठेत पुण्यात राहायचे. तर ते म्हणले हो. तर ते म्हणले की तू रोज येऊन तालीम बघत बसतोस, तर मग आता हे वाच बरं जरा. तर झालं होतं असं की त्यांनी मला दिनूचं मुख्य भूमिका वाचायला दिली. पवन प्रभूंचा तेव्हा त्यांचा गाजलेला फार्स होता तो, आणि मला दिनूचं काम वाचायला दिलं. तर मी म्हणले एकदम एवढी मोठी भूमिका का दिली. तर नंतर मला कळलं की ज्याला दिनूची काम दिलं होतं त्याला फर्ग्युसन कॉलेजच्या क्रिकेटचं कॅप्टन केलं होतं आणि म्हणून तो आनंदाने एकदम रिहर्सल सोडून निघूनच गेला होता. त्याच्यामुळे ते सगळे व्यथित झाले होते आणि तेवढ्यात मी दिसल्यानंतर त्यांनी मला हाक मारली आणि सांगितलं हे काम कर, आणि ते काम मी केलं. ते रंगभूमीवरचं काम केलेलं असताना कॉलेज लेवलचंच होतं ते. त्याच्यात वासरात लंगडी गाय शहाणी असं म्हणताना तो काम जरा बरं झालं. आणि ते काम रंगभूमीवरनं करत असताना मला एक जीवात जीव आला असं म्हणता येईल की म्हणजे थिएटर हॅज वर्क लाईक अ थेरपी ऑन मी. माझा जो काही आत्मविश्वास गेला होता तो सगळा आत्मविश्वास परत आला आणि मला असं वाटायला लागलं की या रंगभूमीवर म्हणजे मी राजा आहे. मी जसं म्हणीन तसं लोक रॅप्ट अटेन्शनमध्ये सगळं ऐकतायत आणि मी जसं जसं माझं म्हणणं संतुलित करीन त्या पद्धतीने त्यांचे हाशेसुद्धा कमी जास्त होत आहेत.
तर आय फाइंड इट व्हेरी इंटरेस्टिंग. आणि तेव्हापासून माझा रंगभूमीवर एक प्रवेश झाला असं आता रिट्रोस्पेक्टिव्हली म्हणता येईल. आणि मग फर्ग्युसन कॉलेजमध्ये बालबा गेळकर होते, त्यांनी लगेच सांगितलं की अरे आता हे नाटक चांगलं झालं. मग ही 2 मुलं, एक मी आणि दुसरा समर नखाते, जो नंतर फिल्म इन्स्टिट्यूट च्या टेलिव्हिजनचा डीन झाला आणि आता तो मोठा सिनेमा आणि टेलिव्हिजनमधला एक तज्ज्ञ आहे. तर आम्हाला दोघांना सांगितलं की तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये येऊन संध्याकाळी दाखल व्हा. तर म्हणून मग मी PDAमध्ये रेग्युलर जायला लागलो आणि असा माझा रंगभूमीवर पहिला नट म्हणून प्रवेश झाला. आणि तिथं गेल्यानंतर मग तिथं जब्बार पटेल होता, तो आमच्यापेक्षा सिनियर. आणि त्याच्या भोवती त्या PDAमधली जी एक नवीन फळी आलेली होती आमच्यासारखी, ती त्या जब्बार पटेलच्या भोवती जमा झालेली होती. आणि मग तिथं अशी पाखरे येती नावाचं नाटक विजय तेंडुलकरांनी दिलं आणि त्याचं मी लाईटिंग केलं. आणि ते नाटक राज्यनाट्य स्पर्धेला पहिलं आलं. सगळी उच्चांक मोडले, त्यांनी लोकप्रिय झालं. एका वर्षात आम्ही हौशी कलाकार असून सुद्धा 120 प्रयोग हाऊसफुल केले. आणि तेव्हापासून एक नाटकाचं एक लळा लागला असं म्हणता येईल. पण तो सगळा लळा लागला तो पहिल्यांदा एक कलाकार, बॅकस्टेज वर्कर असा म्हणून लागला. आणि प्रत्यक्ष लिखाण करण्याचा जे योग आला तो मी राहायचो माझ्या आजोळी, गाडगे वाडा शनिवार पेठेतला. मोठा वाडा होता तो, कोणी नव्हतं राहायला. माझ्या मामानी, माझा मामा म्हणजे काँग्रेसचा त्यावेळेचा खासदार विठ्ठल गाडगे, तो लंडनला शिकलेला होता. तर त्यांनी मला सांगितलं होतं की या वाड्यात कोणीच राहत नाही, तर तू अभ्यासासाठी राहा. आमचं घर पलीकडेच होतं. तर तो म्हटला की रात्री झोपायला तू इकडे येत जा. आणि तो शनिवार रविवार त्याच्या आशिलांना भेटायला तिकडनं यायचा, हायकोर्टातनं पुण्याला यायचा मुंबईहून. तेव्हा तो येताना तो लंडनला शिकला होता, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये तो होता. त्यावेळेला त्यांनी वेस्ट एंडला गाजलेली नाटकं पाहिली होती. त्यांनी ऑलिव्हियेचं हॅमलेट पाहिलं होतं. त्याच्यानंतर रिचर्ड बर्टनला त्यांनी स्टेजवर पाहिलेलं होतं. आणि तो ज्ञानेश्वर नाडकर्णी वगैरे सगळे समवयस्क त्यावेळेला लंडनला होते. 1950 ते 55चा तो काळ असेल. त्याच्यामुळे हे सगळे संचित घेऊन तो आलेला होता. आणि त्यावेळेला त्याला नाटकं आवडायची, ती युरोप भाषेतली आवडायची. तर तो तिथनं ब्रिटिश काउन्सिलच्या रेकॉर्डेड साऊंडट्रॅक तेव्हा मिळायचे, LPच्या स्वरूपात, लॉंग प्लेईंग रेकॉर्डच्या स्वरूपात. आत्ता कशा DVD असायच्या त्यावेळेला एक 65 साली 66 साली त्या लॉंग प्लेईंग रेकॉर्ड असायच्या, त्या तो घेऊन यायचा. आणि त्या मी ऐकायचो. म्हणजे लॉरेन्स ऑलिव्हियरच्या आवाजात शेक्सपियर किंवा डिलॅन थॉमसचं जे महाकाव्य आहे अंडर द मिल्कवूड, ते रिचर्ड बर्टनच्या आवाजातलं. आणि त्या आवाजाचं एक नाद तेव्हा असायचा. कुमार गंधर्वांच्या पण रेकॉर्ड्स निघालेल्या होत्या. तो कुमार गंधर्वांचा फॅन होता. तेव्हाही त्याही LPs आणि कुमारांची निर्गुणी भजनं तिथं तो घेऊन यायचा. असं बघता बघता त्यांनी एक दिवशी नाटक आणलं होतं जॉन मॉर्टिमरचं, द जज अँड डॉग ब्रीफ म्हणून. 2 दीर्घांक होते त्याच्यातले. त्यातलं मी जज एक नाटक वाचलं. समोर काय मला वाटलं कोणास ठाऊक, आय स्टार्टेड रायटिंग समथिंग. कारण माझ्यावर वाङ्मयाचा कुठलाही संस्कार नव्हता. माझ्यावर जे संस्कार झाले ते पाहिलेल्या सिनेमांचे किंवा बघितलेल्या नाटका प्रयोगांचे झाले. पण मी सायन्सचा विद्यार्थी असल्याकारणानं पद्धतशीर लिटरेचरचा अभ्यास, साहित्याचा अभ्यास असा काही मी केलेला नव्हता. त्या पद्धतीने अजूनही मला त्या साहित्याकडे साहित्यिक दृष्टिकोनातनं बघता येत नाही. परफॉर्मन्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यूमधनं मला बघता येतं. तर ते मी असं त्या जजवरनं एक एकांकिका लिहिली आणि मी त्याला वाचून दाखवली. ते वाचून दाखवल्यानंतर तो मला म्हटला की येस यू आर प्ले राईट, तर तू काहीतरी लिहित जा. तेव्हापासून लिखाणाचा एक डोक्यात किडा गेला. पण ते परदेशातल्या नाटकाचं होतं, त्याच्यामुळे मी ते जज जे संहिता होती ती त्यावेळेच्या मनोहरच्या साप्ताहिकामध्ये प्रसिद्ध झाली. आणि समर नखातेनी त्याच्या फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये तो विद्यार्थी असताना त्या डिप्लोमा फिल्मला त्याला डायलॉग एक्सरसाइज लागतो. तर त्यांनी महाराष्ट्रीय कलोपासकचे राजाभाऊ नातू आणि मोहन गोखले यांना घेऊन त्या माझ्या पहिल्या एकांकिकेवर एक्सरसाइज केला होता ह्याच्यावर 35 mm स्क्रीनवर. आणि त्याच्यावर एक 20 मिनिटाचं त्यांनी एक लघुपट असा त्यांनी तयार केला. तर अशी लिखाण करायला सुरुवात झाली. आणि मग मी रेग्युलर एकांकिका लिहायला लागलो. मी झुलता पूल नावाची एकांकिका लिहिली, त्याच्यानंतर मेमरी नावाची एकांकिका लिहिली, भजन नावाची एकांकिका लिहिली.
आणि मी त्या एकांकिका लिहायचो, पीडीएत वाचून दाखवायचो. तर पीडीएतले जे सिनियर होते ते फार उदासीन होते. ते म्हणायचे, अरे हे कोणाला कळत नाही तू काय लिहितोयस ते. तर अशा पद्धतीचं लिखाण प्रसिद्ध होतं सत्यकथेमध्ये मुंबईला. तर तू श्रीपू भागवतांच्याकडे किंवा राम पटवर्धन त्यांचे कार्यकारी संपादक आहेत त्यांच्याकडे पाठवून देत जा. तर मी पाठवायला लागलो आणि आश्चर्य म्हणजे माझ्या त्यांनी सगळ्या एकांकिका छापल्या. म्हणजे मी फर्ग्युसन कॉलेजचा विद्यार्थी असतानाच सत्यकथेचा लेखकही नकळत झालो होतो. आणि 20-20 रुपयाचं मानधन तेव्हा त्यांचं यायचं. म्हणजे मला अजून आठवतं की माझं बँकेचं पहिलं अकाउंट हे मी सत्यकथेच्या चेकनी उघडलं होतं. 25 रुपयाचा चेक त्यांचा पहिला आलेला होता. तर अशा रीतीनं मी लिहायला लागलो. आपल्या म्हणजे खास करून कवी लोक असं म्हणतात की असं तुम्हाला व्यक्त होण्यासाठी एक स्वतःचं माध्यम लागतं आणि त्याच्यासाठी मग तुम्हाला एक असा स्फोटक विषय लागतो, तुम्ही गुदमरून जाता, त्यावेळेला मग ते शब्दरूपानं प्रकट होतं. तसं काही कारण नंतर त्या तुमच्या लिखाणामध्ये तुम्ही सामाजिक विषय घेऊन लिखाण केलेलं आहे, त्याच्याकडे नंतर येऊया आपण. तसं काही एकांकिका लिहिताना होतं का? आता एकांकिका लिहिताना उदाहरणार्थ मी एक नेहमी गोष्ट सांगतो. आत्ताच मी कलकत्त्याला श्यामानंद जलान मेमोरियल लेक्चरसाठी गेलो होतो. तर त्यांनी मला प्रश्नोत्तराच्या कार्यक्रमात लिहिलं की तुम्हाला नाटक सुचतं कसं. तर नाटक सुचतं कसं ही अतिशय व्यक्तिगत आणि खाजगी बाब आहे. किती सांगायचा प्रयत्न केला तरी ते हिमनगासारखं असतं. म्हणजे एक अष्टमांश तुम्हाला सांगता येतं आणि 8 नवमांश हे तुमच्या आतच नेणिवेमध्ये राहतं. ते प्रगट होताच सांगता येतात अशातला भाग नाही की. आणि सांगताना सुद्धा ते त्यातला तो तर्क आहे, तो तर्क काही लोकांना भिडेल किंवा समजेल अशातलाही भाग नाही. परंतु एक झुलता पूल एकांकिका मी जेव्हा लिहिली तेव्हा माझ्या डोळ्यासमोर म्हणजे ती सुचली कशी, तर संध्याकाळच्या वेळेला मी आमच्या आजोळच्या घरी गॅलरीत उभा असे आणि खालनं रहदारी चाललेली असायची. तर छोटा अरुंद रस्ता होता आणि पलीकडच्या बाजूला दुसरं घर होतं. समोर रस्त्यामध्ये पलीकडे समोर फ्लॅट होता आणि तो फ्लॅट नवीन बांधलेले होते. कारण 61 साली पानशेतचा पूर आल्यामुळे पुण्याची खूप पडझड झाली होती. आमच्या घरातही स्वतः 5-6 फूट पाणी होतं. सगळं बेचिराग झालेलं होतं. 5 फूट उंचीचा चिखल होता तेव्हा. तो खाली बसायला 6 महिने लागले. सगळीकडे नासलेल्या धान्याचा वास आणि असं सगळं वातावरण होतं. सगळं पुणं हे बदलून गेलं 61 सालाच्या नंतर. एक चांगली नियोजनाची संधी राज्यकर्त्यांना आली होती, पण त्यांनी त्यांच्या नाकर्तेपणामुळे ती घालवली आणि आज पुण्याचं आमचं संपूर्णपणे एक टोटल अर्बनाइज्ड आणि अनप्लॅन्ड सिटी ज्याला म्हणतात तशी अनप्लॅन्ड सिटी झालेली आहे. हा वेगवेगळा, पण त्याची सुरुवात मी पाहत होतो की पडझड झाल्यापासून ते नवीन घरं निर्माण होत आहेत आणि पुण्यामध्ये मायग्रेशन चालू झालं. पूर्वी असं होतं की पेठांमधनं लोक राहायचे. शनिवार नारायण सदाशिव पेठेमध्ये लोक, पूर्व भागामध्ये काही लोक, आणि मध्ये नदी असायची. नदीवर पूल आहेत आणि पुलाच्या पलीकडे जी वस्ती होती डेक्कन जिमखाना वगैरे, ती जरा आर्थिकदृष्ट्या सधन स्थितीतल्या लोकांची असायची. असा तेव्हा सिनारिओ होतो. त्याला सगळ्याला एक बदल झाला आणि लोक मायग्रेट व्हायला लागली इकडनं तिकडे. सहकारनगर आणि अमुक तमुक हे सगळे भाग त्या पुराच्या नंतर आले. तर मी रहदारी पाहत होतो तेव्हा तरुण असताना, मी तेव्हा असेन 18-19 वर्षाचा असेन, 18 वर्षाचा असेन. तर ती एक मुलगी हातात व्हायोलिनची केस घेऊन ती क्लासला जायची. तर ती एक दिवशी व्हायोलिनची केस घेऊन रस्त्याने चालत जात होती आणि समोरच्या फ्लॅटमध्ये एक गृहिणी संध्याकाळी नवरा येणार म्हणून त्याचा स्वयंपाक करत होती. तर ती मुलगी जेव्हा माझ्या घरावरनं पास व्हायची त्याच वेळेला नेमका प्रेशर कुकरची शिट्टी तिकडे वाजली